असा बदा बदा कोसळत होता. काळं काळं आभाळ पोखरून धुवाधार बरसत होता. असा बदा बदा कोसळत होता. काळं काळं आभाळ पोखरून धुवाधार बरसत होता. बिचारा दमला असेल म्हणून म्हटलं येतो का रे कुशी. बिचारा दमला असेल म्हणून म्हटलं येतो का रे कुशी. दमला अशी, कुडकुडला अशी, ये झोप जरा निवांत. हवं तर मऊ भात खा थोडासा, दह्यात देतो कालवून. म्हटलं येतो का रे कुशी. दमला असेल, कुडकुडला असेल, ये झोप जरा निवांत. हवं तर मऊ भात खा थोडासा, दह्यात देतो कालवून. मग अंगाई गीत गातो हे छान डुलकी. जरा आराम कर, ताजा तवाना हो, मग जा ढगांच्या अंगणात खेळायला. तर ढगातून हसला बिचारा पाऊस. तर ढगातून हसला बिचारा पाऊस. म्हणाला, अरे मी पाऊस आहे. म्हणाला, अरे मी पाऊस आहे, मला कसला आला आराम. भरगच्च भरले की माझंच वजन मला पेलवत नाही. मग येतो कोसळून खाली. आणि मी आलो नाही तरी माणसंच मला शिव्या घालतात. आणि मी आलो नाही तरी माणसंच मला शिव्या घालतात. कमी आलो तरी घालतात आणि जास्त पडलो तरी वैतागतात. मी कसाही कितीही पडलो तरी माणसं मला दोषच देतात. तूही माणूसच आहेस. तूही माणूसच आहे. मग मग मला शिव्या घाल ना. इतक्या प्रेमाने कसा काय बोलतोस तू. मी पावसाला म्हणालो, कोणी सांगितलं तुला की सगळीच माणसं तुला दोषच देतात म्हणून. मी म्हणालो, अरे कोणी सांगितलं तुला की सगळीच माणसं तुला दोषच देतात म्हणून. अरे वेड्या, काही ढग कोरडे असतात, पण खूपसे ढग तुझ्यासारख्या पावसाने ओथंबलेले असतात. तसंच माणसांचं. हा काही असतीलही तुला दूषणं देणारी, काही असतीलही तुला दूषणं देणारी, पण तुझ्यावर सुक्त लिहिणारी, तुझे गीत गाणारी, भरल्या पावसात मनसोक्त भिजणारी. काही असतीलही तुला दूषणं देणारी, पण तुझ्यावर सुक्त लिहिणारी, तुझं गीत गाणारी, भरल्या पावसात मनसोक्त भिजणारी, ओला पाऊस ओंजळीत साठवणारी, तुला आदरानं नमस्कार करणारी, अशी कोट्यावधी माणसं आहेत. तू आम्हा माणसाला हवाच असतो. नाहीतर जगणार कसं रे. कधी कधी त्रागा करतोय आम्ही माणसं, पण कधी तू बदा बदा कोसळतोस, आमचं जगणंच वाहून नेतोस. ते करतो ना त्रागा आम्ही ही माणसं, पण कधी तू बदा बदा कोसळतोस, आमचं जगणंच वाहून नेतोस तेव्हा. किंवा दडी मारून बसतोस, येतच नाहीस तेव्हा. पण तेही तुझ्यावर वैतागणं नसतं रे. तुझ्यावर वैतागणं नसतं रे. ते असतं हताश होणं. जगणं हरवलं की निराश होणं. बाकी तूच तर दाता, तूच तर त्राता. ढगाच्या कोपऱ्यात एक खळी पडली. हसला पाऊस नाजूकसा. मग हळूच म्हणाला, अरे पण मी तुझ्या कुशीत मावणार कसा.
पाऊस पाऊस मला म्हणाला, अरे पण मी तुझ्या कुशीत मावणार कसा? तू केवढा, मी केवढा, मी केवढा, तू केवढा. मी आभाळावर पसरलेला आणि तू इतकुसा, कसं दिसेल ते? त्यापेक्षा मीच घेतो तुला कुशीत, नख शिकांत भिजवून टाकतो, हरवून जाशील तू माझ्या रूपात. मी म्हटलं अरे पावसा माझ्या सोन्या, दिसायला थोराड असलास तरी लहान आहेस की रे माझ्यापेक्षा. मी म्हटलं अरे पावसा माझ्या सोन्या, दिसायला थोराड असलास तरी लहान आहेस की रे माझ्यापेक्षा. तू उन्हाळ्यात जन्मणार, पावसाळ्यात कोसळणार. तू उन्हाळ्यात जन्मणार, पावसाळ्यात कोसळणार. मग मी मोठा की तुझ्यापेक्षा? तू तर कालच्या उन्हाळ्यातला. मी तुझ्यासारखे कितीतरी पावसाळे पाहिले. आणि एक आहे बरं, आणि एक आहे बरं, आम्ही माणसं किती खुजी असलो तरी आमचं हृदय विशाल असतं. तुझ्याकडे वीज कडाडते, आमच्याकडे हृदय धडधडते. आणि ते धडधडणारं हृदय असतं म्हणून डोक्याची किती वाफ झाली तरी अंतःकरणातला ओलावा साफ जागा असतो. खर तर पाऊस निरुत्तर झाला, पण आपला ठेका त्याला सोडवत नव्हता. म्हणून तो बोललाच, म्हणाला, अरे दादा, वयाने तू माझ्यापेक्षा मोठा असला, तुझं हृदय विशाल असलं तरी शेवटी आकाराचं काय? तू केवढा, मी केवढा, तू केवढा, मी केवढा. मला कवेत घेणं तुझ्या आवाक्यात तरी आहे काय? तू दोन्ही हात पसरले तर होणार फार तर फार 5.5 फूट. हे म्हणजे डोंगराला छोट्याशा चिकटपट्टीनं गुंडाळल्यासारखं आहे. मी असलो गधा आणि म्हटलं, आईपेक्षा मूल थोराड झालं की मुलाला आई बरोबर फिरायची लाज वाटते. पण आईच्या मायेची ऊब डोंगरापेक्षाही प्रचंड असते. या अफाट विश्वात आकाराला काही किंमत नसते. अरे की पावसाला म्हटलं, या अफाट विश्वात आकाराला काही किंमत नसते. अरे अख्ख्या विश्वाची गोळाबेरीज एका बिंदूत सामावते. मी बघतो ना जेव्हा माझ्या हात सुप्त असतं एक आकाश, मी मरेन तेव्हा मोकळंच होईल ना एवढ्याशा कुडीत बंदिस्त असलेलं ते आकाश. मग काय विहरेन मी डोंगरावरून, ढगातून. मी तर असणार अमर्याद आणि तू असणार थेंबा एवढा चातकाच्या सोचित मावळा. असणार थेंबा एवढा चातकाच्या सोचित. एव्हाना पाऊस शांत झाला होता. एखाद्या द्वाड मस्तीखोर मुलाला आईनं बखोट्याला धरून आणावं आणि कोरडा करून खाऊ पिऊ घालून थोपटून धोपटून गुपचूप निजवावं तसं. एव्हाना पाऊस
शांत झाला होता. एखाद्या द्वाड मस्तीखोर मुलाला आईनं बकोट्याला धरून आणावं आणि कोरडा करून खाऊ पिऊ घालून थोपटून गुपचूप निजबाबत बसू. हा एवढा हाहाकार माजवणारा पाऊस, हा एवढा हाहाकार माजवणारा पाऊस आता झोपेतल्या झोपेत खळी पाडून येणार. एवढा हाहाकार माजवणारा पाऊस आता झोपेतल्या झोपेत खळी पाडून निरागस असत. माझ्या तोंडून आपसूक अंगाई गीत वाहत, माझ्या तोंडून आपसूक अंगाई गीत वाहत. मी आई झालो होतो, मी आई झालो होतो, माझी कूस व्याली होती. मी आई झालो होतो, माझी कूस व्याली होती. आणि पाऊस माझ्यातून पाझरून